तुमचं खूप खूप स्वागत आहे। आज तुम्हाला मी खानदेश स्पेशल पाटवड्यांची भाजी दाखवणार आहे। आमच्याकडे खानदेशमध्ये पाटोडींची भाजी असे म्हणतात। मस्त अशी झणझणीत पाटोड्यांची भाजी मी तुम्हाला आज दाखवणार आहे। त्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। पाटवड्यांची भाजी करण्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे, लसूण घेतला आहे, आल्याचे तुकडे घेतले 2, खोबरं घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे। कांदा आणि खोबरं मी गॅसवरच भाजून घेणार आहे। आपल्याला हे अशा पद्धतीने कांदा कट करून घ्यायचा आहे, जसं आपण चुलीमध्ये भाजतो त्याप्रमाणे कांद्याला कट करून घ्यायचा आहे। इथे मी गॅस पेटवून घेतला आहे, त्यावर आपल्याला खोबऱ्याचे तुकडे आधी भाजून घ्यायचे, कारण की खोबऱ्याचे तुकडे गार व्हायला वेळ लागतो आणि त्यानंतर आपण कांदा भाजून घेणार आहोत। छान असे खोबऱ्याचे तुकडे भाजून झालेत आपले, बघू शकता। आता आपण कांदा भाजून घेऊ। कांदा मी अशा पद्धतीने गॅसवर ठेवणार आहे, त्यामुळे छान असा कांदा भाजला जातो। मस्त असा कांदा भाजून झालाय आपला, बघू शकता। अगदी चुलीवर भाजतो आपण त्याप्रमाणे कांदा भाजून झाला आहे। मधून आता आपल्याला आपण हे खोबऱ्याचे तुकडे करून घेतले ते वाटून घ्यायचे आणि हा भाजलेला कांदा, आल्याचे तुकडे, लसूण आणि कोथिंबीर आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत। छान असा मसाला वाटून झालाय, बघू शकता। हे बघा, अशा पद्धतीने मसाला वाटून घेतलाय आपण। इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतले, 1 चमचा बाजरीचं पीठ टाकायचं आहे, याने पाटोडी मस्त चवीला छान लागते। 1 चमचा गव्हाचं पीठ घेतले, 1 चमचा तिखट घालते आणि 1 चमचा मीठ घालायचं आपल्याला। त्यात जवळजवळ अर्धा चमचा मी हिंग घालणार आहे आणि थोडीशी हळद घालायची आपल्याला आणि 1 चमचा जिरेपूड घालायची आहे। त्यात 1 चमचा तेल घालायचं आणि छान असं मिक्स करायचं आहे आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला ते पीठ असं थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे। छान असा गोळा तयार झालेला आहे, बघू शकता। याला आपण आता थोडं तेल लावून घेऊ। आता याला 5 मिनिटासाठी झाकून द्यायचे। गॅसवर मी कढई तापायला ठेवली होती, त्यात आता आपल्याला तेल टाकायचे आहे। मी जवळजवळ इथे 3 पळी तेल घालणार आहे। तेल छान तापले, त्यात मी अर्धा चमचा हिंग घालणार आहे आणि 1 टेबलस्पून मी बाजरीचं पीठ घालणार आहे। बाजरीचं पीठ नाही टाकलं तरी चालेल, पण एखाद्या वेळेस भाजी पातळ झाली किंवा घट्ट झाली तर त्यासाठी आपण हे बाजरीचं पिठाचा वापर करतो। तुम्ही एसूरचं पीठ सुद्धा वापरू शकता। त्यात आता आपल्याला हा दळलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये। छान असा मसाला परतून झाला आहे, बघू शकता। छान असं तेल सुटले, त्यात आपल्याला आता लाल तिखट घालायचे। इथे मी लाल तिखट जवळजवळ 2.5 चमचे घालणार आहे आणि काळा मसाला घालून घ्यायचा आहे। आपण काळा मसाल्याची भाजी करतोय। काळा मसाला म्हणजे गोडा मसाला, त्यात मी जवळजवळ 3 चमचे काळा मसाला घातला आहे आणि अर्धा चमचा हळद घालते आणि तो पुन्हा छान एकजीव करून घ्यायचा आहे। छान असा मसाला करून झाला आहे, त्यात आता आपल्याला हळूहळू पाणी टाकायचं आहे। इथे मी 4 ग्लास पाणी घेतले, बघू शकता तुम्ही। आणि आता याला मस्त छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपल्याला पाटोड्या लाटून घ्यायच्या आहे। छान असा गोळा तयार झालाय बघा, याचे 2 तुकडे करून घेणार आहे मी आणि छान असं मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा गोळा असा करून घ्यायचा आहे आणि यावर मस्तपैकी 1 चमचा तेल टाकून घ्यायचे आहे आणि हा असा वर खाली करून लाटून घ्यायचं आहे आपल्याला। छान अशी पाटोडी लाटून झालेली आहे, बघू शकता। मी आता बघा कुठल्या आकारात तुकडे करून घेणार आहे। तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असतील तुम्ही त्या पद्धतीने करून घ्यायचे, लहान मोठे, किंवा पोळी लाटताना सुद्धा तुम्हाला जाड आवडत असेल तर तुम्ही जाड लाटू शकता। मी जरा मीडियम आकारात लाटून घेतलेली आहे आणि छान आता हे असं आपण एक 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 काढून घ्यायचे, ताटात ठेवायचे। आता त्यात आपल्याला मीठ घालून घ्यायचे। मी जवळजवळ इथे 2.5 टीस्पून मीठ घालणार आहे आणि थोडं गॅस मीडियम करणार आहे आता। आणि छान अशा
उकळत्या आमटीतच आपल्याला पाटोड्या सोडून घ्यायच्या आहेत. शेवटी यात आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि 10 मिनिटांसाठी मंद आचेवर भाजी शिजू द्यायची आहे. पाटोडी बघून घ्यायची, कारण की बऱ्याच वेळेस कोणी जाड करतं, कोणी बारीक करतं, म्हणून 10 मिनिटाच्या वेळेच्या याच्यात राहायचं नाही. आपण बघून घ्यायची की पाटोडी शिजली की नाही शिजली आणि मग गॅस बंद करायचा. मस्त अशी आपली भाजी तयार झाली बघू शकता आणि पाटोडी सुद्धा छान शिजली आहे. छान अशी कच्च्या पाटोड्यांची भाजी तयार झाली बघू शकता तुम्ही. पाटोडींचा आकारही खूप छान आलेला आहे आणि भाजीसुद्धा खूप छान अशा पद्धतीने झालेली आहे. पाटोड्यांची भाजीची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की पाटोड्यांची भाजी कशी झाली. आणि तुम्हा सगळ्यांना थँक्यू.